पालिका वेंचणुकांक म्हापशा, मुरगांव, पेडण्यां तशेंच पणजी महानगरपालिकेक भारतीय रिपब्लिकन पक्ष उमेदवार घालतले। तशेंच विधानसभा वेंचणुकेकय 4 ना तर 5 उमेदवार आसतले। उरिल्ल्या सुवातांचेर भाजपाक तेंको दितले। भाजप परत सत्तेर येवचे म्हण केंद्रीय सामाजीक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हांच्यांनी माहिती दिल्या। RDX गो खातीर मुरगांवच्यान प्रसाद नाईक। 2-3 सीट मागू आम्ही प्रयत्न करू। 2-3 सीट आता मागच्या निवडणुकीमध्ये BJPने आम्हाला आता सांगितलं होतं की तुम्हाला एखादं महामंडळ देतो आणि सीट लढू नका। त्याप्रमाणे मी या कार्यकर्त्यांना आदेश दिला की आपण सीट न लढवता पूर्णपणे BJPला पाठिंबा द्या। आणि पण आता इथं मागच्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग झाली आणि शेड्यूल कास्टसाठी वेगळं महामंडळ मिळतंय का अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा होता। पण सध्या OBC आणि SC ST असं आहे ना, सगळ्या OBC SC ST मिळून एक महामंडळ आहे। तर आमचा समज असा होता की शेड्यूल कास्टसाठी एक महामंडळ मिळेल, पण पॉप्युलेशन बघता सगळ्या शेड्यूल कास्टसाठी वेगळं महामंडळ करणं टेक्निकली अडचणीचंच आहे आणि त्यामुळं ते महामंडळ काय करता येणार नाही। पण दुसरे एखादं महामंडळ जे आहे त्या महामंडळामध्ये काहीतरी जबाबदारी RPIला देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे। तर आपला जो प्रश्न आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये 22मध्ये काय करणार आपण, तर आम्ही तर BJP सोबत आहोतच आहोत। जर आम्हाला काही जागा 2-3 जागा मिळाल्या तर वेल अँड गुड। जर आम्हाला जागा दिल्या नाही तर एक 4-5 ठिकाणी निवडणूक लढवून बाकीच्या ठिकाणी BJPला पाठिंबा देऊ अशी आमची स्ट्रॅटेजी राहणार आहे। पण BJP पुन्हा सत्तेवर आली पाहिजे अशीच भूमिका आमची राहणार आहे आणि सावंत यांच्या नेतृत्वाखाली ते अत्यंत चांगलं काम करत आहेत। ते मुख्यमंत्र्यांचे ते गोव्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, नौजवान आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गोव्याचं चांगलं डेव्हलपमेंट होत आहे।